हॅलो, नमस्कार. स्पर्धा परीक्षांमध्ये असणारा इंग्लिश ग्रामर हा विषय अवघड वाटतो आणि जर तो मराठीतून अगदी सोप्या पद्धतीने शिकायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी आहे प्रगती. ग्रामर सेंटर नावाचा आपला एक टेलिग्राम चॅनल आहे आणि त्या चॅनलवरती मी नेहमी क्विज टाकत असते. डेली क्विज असतात आणि त्या डेली क्विजचं एक्सप्लेनेशन आपण 1 बाय 1 बघणार आहे आणि त्या एक्सप्लेनेशन सिरीजमधला हा आपला पहिला व्हिडिओ. यामध्ये आपण 1 ते 5 क्वेश्चन्स बघणार आहे. तुम्हाला सर्व प्रश्नांचे डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन मिळेल आणि त्याचबरोबर तुम्हाला इंग्लिशचे सर्व नियम तोंडपाठसुद्धा होतील. ओके, तर आपण आता सुरुवात करूया. आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला पहिला प्रश्न आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट सेंटेन्स. नेहमी लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे त्यावेळी त्यांनी आपल्याला दिलेले इन्स्ट्रक्शन्स लक्षात ठेवायचे. आपल्याला इथे करेक्ट विचारलेलं आहे, नॉट करेक्ट विचारलेलं आहे की काय ते आपल्याला बघावं लागेल. या प्रश्नात तरी त्यांनी आपल्याला करेक्ट सेंटेन्स विचारलेला आहे. आपण ऑप्शन्स बघूयात. पहिलं आहे, ही गेव मी ॲडवाइसेस, ही गेव मी अ ॲडवाइस, ही गेव मी ॲडवाइस, ही गेव मी ॲन ॲडवाइस. बेसिकली क्वेश्चनमध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे, ॲडवाइसबद्दल विचारलेलं आहे. सगळ्या ऑप्शन्समध्ये आपल्याला ॲडवाइस दिसत आहे, पण कोणतं वाक्य बरोबर आहे हे आपण बघूयात. ॲडवाइस काय आहे, तर ॲडवाइस हे एक अनकाउंटेबल नाऊन आहे. अनकाउंटेबल नाऊन म्हणजे असं नाऊन जे आपण संख्येमध्ये मोजू शकत नाही, संख्येमध्ये मोजता येत नाही. मग अशा नाउन्सचा नियम काय सांगतो की तुम्ही 1, 2, 3, 4 असं मोजू शकत नाही आहे, तर तुम्हाला ते प्लुरल करता येणार नाही. सो सगळ्यात पहिला नियम काय आहे अनकाउंटेबल नाउन्सचा, प्लुरल करता येत नाही, ते नेहमी सिंग्युलरमध्येच वापरले जातात. ओके, दुसरा नियम काय सांगतो की यांच्या आधी आर्टिकल्सचा वापर करत नाही. पण कोणते आर्टिकल्स? इनडेफिनेट आर्टिकल्स. इनडेफिनेट आर्टिकल्स यांचा वापर आपण करत नाही. इनडेफिनेट आर्टिकल्स कोणते असतात, तर आर्टिकल ए आणि आर्टिकल ॲन. त्यामुळे ह्यांचा सुद्धा वापर अनकाउंटेबल नाउन्सच्या आधी केला जात नाही. सो आता आपण क्वेश्चनकडे परत येऊया. इथे मी म्हटलेलं आहे, ही गेव मी ॲडवाइसेस. सो हे अनकाउंटेबल नाउन असून सुद्धा प्लुरल वापरलंय, सो हे चुकलंय. ही गेव मी अ ॲडवाइस, इथे इनडेफिनेट आर्टिकल वापरलं, त्यामुळे हे सुद्धा वाक्य चुकीचं आहे. आणि ऑप्शन डी आहे, ही गेव मी ॲन ॲडवाइस. इथे सुद्धा इनडेफिनेट आर्टिकलचा वापर झालेला आहे अनकाउंटेबल नाउनच्या आधी, म्हणून हे सुद्धा वाक्य चुकीचं आहे. सो करेक्ट ऑप्शन काय असणार आहे, ऑप्शन सी, ही गेव मी ॲडवाइस. आता जर तुम्हाला ॲडवाइसच्या आधी एखादं मोजण्यासाठी काही वापरायचंच असेल, तर आपण अनकाउंटेबल नाउन्सच्या आधी शक्यतो सम किंवा मच हे 2 शब्द वापरतो, पण मेनी किंवा संख्येत मोजता येणाऱ्या शब्दांचा वापर आपण इथे करत नाही. आपण सम वापरू शकतो, मच वापरू शकतो, पण मेनी वापरू शकत नाही. हे ॲडवाइसबद्दल झालं. खूप लोकांचं कन्फ्युजन होतं ॲडव्हाइस आणि ॲडवाइसबद्दल. तर हे लक्षात घ्या की ॲडवाइस हे एक नाऊन आहे, तर ॲडवाइस हे एक व्हर्ब आहे आणि ते वाक्यामध्ये वर्ब V1, V2, V3 या फॉर्म्सपैकी कोणत्याही फॉर्ममध्ये वापरलं जाऊ शकतं. बरं, V4 आणि V5 सुद्धा फॉर्म्स असतात, सो यामध्ये सुद्धा आपण ते वापरू शकतो. सो हा आहे पहिला प्रश्न. आता आपण लगेचच दुसरा प्रश्न बघूया. सेकंड क्वेश्चन आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ कलेक्टिव्ह नाउन. ऑप्शन्स बघूया, क्लर्जी, काउज, कॅटल, पिझेंट्री. आपण कलेक्टिव्ह नाउनबद्दल माहिती बघूया. कलेक्टिव्ह नाउन म्हणजे काय, एखाद्या ग्रुपबद्दल उच्चारलेला शब्द. एखाद्या ग्रुपबद्दल, व्यक्तीच्या समूहाबद्दल, वस्तूंच्या समूहाबद्दल आपण एक शब्द ठरवतो, त्याला आपण त्या गोष्टीला एक विशिष्ट नाव दिलेलं असतं, त्या नावाला आपण म्हणतो कलेक्टिव्ह नाउन.
कलेक्टिव्ह नाऊन हा नेहमी एक समूह असतो आणि त्याच्या पुढे एक नियम असा सांगतो की नेहमी जे काही व्हर्ब वापरू आपण ते प्लुरल व्हर्ब असतं. कारण हे ऑलरेडी समूहाबद्दल बोलत आहोत, तो व्हर्बसुद्धा प्लुरलमध्येच येतं. मग आता इथे आपल्याला काही शब्द दिले आहेत, त्यातले आपण शब्दांचे अर्थ समजून घेऊयात, मग तुम्हाला उत्तर आपोआप मिळेल. पहिलं आहे क्लर्जी. क्लर्जी म्हणजे काय? चर्चमध्ये जे पुजारी असतात त्या पुजाऱ्यांचा समूह म्हणजे क्लर्जी. म्हणजे हे समूहाबद्दल आहे. काऊज आपण नंतर बघू. आता बघूयात कॅटल. कॅटल म्हणजे काय? गाई आणि गुरांचा कळप. म्हणजे जे आपण म्हणतो ना कॅटल आर ग्रेझिंग, म्हणजेच गाई आणि गुरांचा जो कळप असतो त्या कळपाला दिलेलं हे एक नाव आहे, त्यामुळे हे पण कलेक्टिव्ह नाउन आहे. पीझंट्री म्हणजे शेतकरी वर्ग. शेतकरी वर्गाच्या एका समूहाला आपण दिलेलं नाव आहे म्हणून त्याला म्हणतात पीझंट्री. इथे काऊज हे तुम्हाला अनेक वचन आहे, हे एक कलेक्टिव्ह नाउन नाही आहे, हे नुसतं अनेक वचन आहे. मेन नाउन काय आहे? काव. काव म्हणजे गाय. पण ह्याचं अनेक वचन काय होतं तर काऊज. म्हणजे तुम्ही गायींचा कळप बघितला म्हणून आपण त्याला काऊज असं म्हणू शकत नाही. गायींचा जर कळप असेल तरी सुद्धा आपण त्याला कॅटलच म्हणणार आहे. इथे आपण जस्ट प्लुरल केलेलं आहे, हे कलेक्टिव्ह नाउन नाही. त्यामुळे विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ कलेक्टिव्ह नाउनचा आन्सर असणार आहे काऊज. हे आपलं कलेक्टिव्ह नाउन नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. In which of the following sentences noun form of the word fast is used? तुम्ही बघू शकता चारही ऑप्शन्समध्ये फास्ट हा शब्द दिलेला आहे, पण याचा पार्ट ऑफ स्पीच हा प्रत्येक वाक्यामध्ये वेगळा वेगळा आहे. पार्ट ऑफ स्पीच म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की वाक्यात त्या शब्दाला कोणत्या प्रकारे वापरला आहे त्यावरून त्याचा पार्ट ऑफ स्पीच ठरतो. पार्ट्स ऑफ स्पीच कोणते कोणते असतात? नाउन, प्रोनाउन, वर्ब, ॲडवर्ब, ॲडजेक्टिव्ह. सो हे आहेत पार्ट्स ऑफ स्पीच. भरपूर असतात, 8 असतात, त्यातले मी इथे 5च लिहिलेले आहेत. आता इथे जे ही रन्स व्हेरी फास्ट इथे विचारलं. नेहमी लक्षात ठेवायचं क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे, त्यामुळे आपण ह्याला म्हणतो ॲडवर्ब. इथे आपल्याला वर्बबद्दल ॲडिशनल माहिती मिळाली, सो हा झाला ॲडवर्ब. रन काय आहे? क्रियापद आहे, त्याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती आपल्याला मिळाली आहे फास्ट म्हणून. इथे ह्याचा अर्थ ॲडवर्ब म्हणून वापरलेला आहे. दुसरं आहे मेनी पीपल ऑब्झर्व फास्ट ऑन मंडे. इथे वर्ब आहे ऑब्झर्व. खूप लोक फास्ट म्हणजे उपवास पाळतात किंवा उपवास करतात. सो काय करतात? उपवास करतात. मग इथे काय ऑब्झर्व करतात? फास्ट ऑब्झर्व करतात. म्हणजे इथे या फास्टचा उपयोग नाउन म्हणून झालेला आहे. तिसरं सेंटेन्स आहे लाईफ इज फास्ट इन अ मेट्रो सिटी. लाईफ कशी आहे? फास्ट. इथे आपल्याला कशाबद्दल अधिक माहिती मिळालेली आहे? लाईफ या नाउनबद्दल. सो नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द जसा विशेषण असतो, सो दॅट इज इथे आपल्याला लाईफ या नाउनबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, म्हणून हे इथे आहे ॲडजेक्टिव्ह. आणि चौथ्या ऑप्शनमध्ये आहे माय फॅमिली मेंबर्स फास्ट ऑन मंडे. माझे फॅमिली मेंबर्स काय करतात? रविवारी उपवास करतात. हे फास्ट इथे ॲक्च्युली वर्बमध्ये वापरलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता की एकच शब्द आहे फास्ट, पण आपण त्याचे कोणकोणत्या प्रकारे वापर केलेला आहे? नाउन म्हणून केलेला आहे, वर्ब म्हणून केला आहे, ॲडवर्ब म्हणून केला आहे आणि ॲडजेक्टिव्ह म्हणून सुद्धा केलेला आहे. सो तुम्हाला इथे विचारलेलं आहे विच ऑफ द फॉलोइंग नाउन फॉर्म ऑफ द वर्ड इज यूज्ड. तर ऑप्शन बी हे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. चूज द करेक्ट सेंटेन्स फ्रॉम द फॉलोइंग. इथे आपल्याला सांगितलं की करेक्ट सेंटेन्स
शोधा. क्वेश्चन असा आहे, द क्लेवरनेस ऑफ अ बॉय वन एव्हरीबडीज हार्ट. अ क्लेवरनेस ऑफ अ बॉय वन एव्हरीबडीज हार्ट. क्लेवरनेस फॉर अ बॉय वन एव्हरीबडीज हार्ट. अ क्लेवरनेस फॉर अ बॉय वन एव्हरीबडीज हार्ट. लक्षात आलं असेल की आपल्याला इथे अ बॉय वन एव्हरीबडीज हार्ट हे वाक्य सगळीकडे कॉमन आहे. आपल्याला मिस्टेक कशात शोधायची असेल मग? फर्स्ट पार्टमध्ये क्लेवरनेस हा शब्द विचारलेला आहे. सो आपल्याला क्लेवरनेस याबद्दल रूल्स अप्लाय करावे लागतील. पहिली गोष्ट, क्लेवरनेसचं पार्ट ऑफ स्पीच काय आहे? हे आहे नाऊन. ओके, कोणत्या प्रकारचं नाऊन आहे हे? ॲब्स्ट्रॅक्ट नाऊन. आपण ॲब्स्ट्रॅक्ट नाऊनची एक रफ डेफिनेशन बघूयात. मी एक जनरली स्टुडंट्सला अशी डेफिनेशन सांगत असते, वी कॅन सेन्स दोज थिंग्स बट वी कॅन नॉट शो देम इन अ फिजिकल फॉर्म. आपण त्याला फिजिकल फॉर्ममध्ये, म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं क्लेवरनेस, हुशारी मी तुम्हाला सांगू शकते की काय असतं, पण मी ती तुम्हाला ॲक्च्युअली फिजिकल फॉर्ममध्ये दाखवू शकत नाही. सो अशा काही फिजिकल फॉर्ममध्ये दाखवता न येणाऱ्या पण आपण त्या गोष्टींना समजून घेऊ शकतो, सेन्स करू शकतो, अशा वस्तूंना, व्यक्तींना, गोष्टींना दिलेलं जे नाव असतं ते असतं ॲब्स्ट्रॅक्ट नाऊन. त्यामुळे क्लेवरनेस हे आहे ॲब्स्ट्रॅक्ट नाऊन. आता आपल्याला क्लेवरनेसचं पार्ट्स ऑफ स्पीच कळलेलं आहे. सो आपण याचे नियम बघूया. ॲब्स्ट्रॅक्ट नाउन्समध्ये शक्यतो आर्टिकल्स वापरत नाहीत, पण जर वापरलं तर फक्त आर्टिकल द वापरलं जातं, ते सुद्धा एखादी ठराविक गोष्ट सांगण्यासाठी. नाहीतर आपण शक्यतो ॲब्स्ट्रॅक्ट नाउन्सच्या आधी कधीही आर्टिकल वापरत नाही. त्यामुळे इथे बेसिकली आपल्याला आर्टिकलच वापरायचं नाही आहे, पण जर वापरायची गरज पडलीच तर आपण फक्त द वापरतो, ते पण एखादी गोष्ट स्पेसिफिकली सांगण्यासाठी. त्यामुळे आता आपण क्वेश्चनमध्ये बघूयात ऑप्शन्समध्ये. द क्लेवरनेस हे मे बी असू शकतं. अ क्लेवरनेस चुकीचं आहे. अ क्लेवरनेस चुकीचं आहे. आता दोन्ही वाक्यांमध्ये कन्फ्युजन आहे, ए आणि सीमध्ये. एमध्ये द वापरलेलं आहे आणि इथे कोणतंही आर्टिकल वापरलेलं नाही आहे. पण वाक्य पूर्ण वाचून बघितल्यानंतर आपल्याला ऑप्शन सीमध्ये हे जे फॉर वापरलं आहे हे वाक्याचा अर्थ बिघडवून टाकतं, त्यामुळे हे चुकीचं आहे. सो आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे ऑप्शन ए, द क्लेवरनेस ऑफ अ बॉय वन एव्हरीबडीज हार्ट. इथे जर आपण बघितलं क्लेवरनेस फॉर अ बॉय, इथे चुकेल. आपल्याला म्हणायचं आहे की मुलाच्या हुशारीने सगळ्यांची मनं जिंकली. मुलासाठीच्या हुशारीने आपण नाही म्हणणार, बरोबर? म्हणून मुलाच्या हुशारीने ऑफ अ बॉय हे बरोबर असेल. त्यामुळे आपला ऑप्शन ए करेक्ट आहे. ओके, आता आपण पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघूयात. स्पॉट द एरर. स्पॉट द एरर ही कन्सेप्ट बँकिंगमध्ये खूपदा विचारली जाते. आता आपल्याला माहिती आहे तलाठी, बाकीच्या काही सरळ सेवेच्या भरतीच्या एक्झाम्स होणार आहेत, त्या शक्यतो TCS किंवा IBPS मार्फतच होणार आहेत ऑनलाईन स्वरूपात. सो नवीन पॅटर्न म्हणजे काय? तर बँकिंगला आत्तापर्यंत विचारले जाणाऱ्या प्रश्नांचं स्वरूप आपण इकडे बघू शकतो. त्यामुळे हे स्पॉट द एरर किंवा याला आपण एरर डिटेक्शन पण म्हणू शकतो, याची सोडवण्याचे काही मी तुम्हाला बेसिक नियम अगदी थोडक्यात सांगते. पहिली गोष्ट, आपण वाक्याचा टेन्स चेक करायचा असतो. टेन्स सुसंगत आहे का वाक्यामध्ये. त्यानंतर टेन्समध्ये आपण वर्बचे सगळे फॉर्म्स बघतो, त्याच्यावरून आपल्याला टेन्स कळतो. म्हणजे तुम्ही वर्ब बघा किंवा टेन्स बघा, असं काही म्हणू शकता. त्यानंतर पार्ट्स ऑफ स्पीचचे नियम बघायचे. पार्ट्स ऑफ स्पीचच्या नियमांमध्ये मी मगाशी क्वेश्चन 3मध्ये जे सांगितलं होतं की पार्ट्स ऑफ स्पीच 8 असतात. त्यामध्ये नाऊन, प्रोनाऊन, वर्ब, ॲडवर्ब, ॲडजेक्टिव्ह, कंजंक्शन, प्रिपोजिशन, त्यानंतर इंटरजेक्शन, असे पार्ट्स ऑफ स्पीच असतात. तर त्या पार्ट्स ऑफ स्पीचचं आपल्याला नियम बघावे लागतात. त्या पार्ट्स ऑफ स्पीचचे आपल्याला नियम बघावे लागतात.
सो ते नियम इथे टॅली करून बघायचे की बरोबर दिलेलं आहे का, आणि त्यावरून मग आपण इथे कोणत्या पार्टमध्ये एरर आहे हे सांगू शकतो. इथे त्यांनी आपल्याला काही वाक्य दिलेलं असतं, त्याला पहिला पार्ट केलेला असतो, त्यानंतर वाक्य असतं, त्याला दुसरा पार्ट म्हणतात. तो कोणत्या पार्टमध्ये ॲक्च्युली गडबड आहे ते आपल्याला ओळखून त्यानुसार आपल्याला हे ऑप्शन सिलेक्ट करायचे असतात. इथे आपण बघूया, अमिताभ बच्चन इज द रजनीकांत ऑफ बॉलिवूड फिल्म इंडस्ट्री, नो एरर. जर वाक्य बरोबर असेल, त्याच्यात कोणताही एरर नसेल, तर आपण ऑप्शन डी सिलेक्ट करत असतो. इथे आपण क्वेश्चन वाचला अमिताभ बच्चन आणि रजनीकांत. सो इथे अमिताभ बच्चन आणि रजनीकांत हे दोन्हीसुद्धा काय आहेत, प्रॉपर नाउन्स आहेत. नियम असा सांगतो की पहिली गोष्ट, नाऊनच्या आधी आर्टिकल्स लागत नाहीत. कोणतेच इनडेफिनेट असू देत किंवा डेफिनेट, म्हणजे द किंवा ए ॲन ह्यापैकी कोणतंही आर्टिकल शक्यतो प्रॉपर नाऊनच्या आधी लागत नसतं. प्रॉपर नाउन्सच्या आधी आर्टिकल्स लागत नाहीत. पण जर मला आता समजा म्हणायचं आहे की अमिताभ बच्चन, सो मी अमिताभ बच्चन डायरेक्ट म्हणणार, मी अमिताभ बच्चन किंवा ॲन अमिताभ बच्चन म्हणू शकत नाही. पण जर मी आर्टिकल द वापरून अमिताभ बच्चन म्हटलं, तर हे प्रॉपर नाऊन न राहता ते ऑटोमॅटिकली कन्वर्ट होतं कॉमन नाऊनमध्ये. कॉमन नाऊन म्हणजे काय, जे असं इन जनरल सगळ्यांसाठीच कॉमनली वापरलं जातं ते कॉमन नाऊन. आणि प्रॉपर नाऊन म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी वापरलेलं असतं, म्हणून आपण त्याला प्रॉपर नाऊन म्हणतो. इथे जर मी वाक्यात अमिताभ बच्चन इज द रजनीकांत ऑफ बॉलिवूड फिल्म इंडस्ट्री म्हणत असेल, याचा अर्थ मी हे रजनीकांतच्या आधी आर्टिकल द वापरलेलं बरोबर आहे, कारण मी रजनीकांत हे ॲज अ कॉमन नाऊन वापरले. मला वाक्यात असं म्हणायचं आहे की रजनीकांत जसा साऊथ इंडियामध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये फेमस आहे, त्याचप्रमाणे अमिताभ बच्चनसुद्धा बॉलिवूडमध्ये तेवढेच फेमस आहेत. त्यामुळे आपल्याला हे वाक्य बरोबर वाटत आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारची ग्रॅमॅटिकल मिस्टेक दिलेली नाही आहे, म्हणून ऑप्शन डी हे करेक्ट असणार आहे. सो तुम्हाला असेच व्यवस्थित डिटेलमध्ये सर्व प्रश्न सोडवून घेतले जातील. दररोज आपण ही सिरीज कंडक्ट करणार आहे. या सिरीजबद्दल तुम्हाला आणखीन कोणते टॉपिक बघायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अवघड वाटणारा इंग्लिश विषय अगदी सोप्पा मराठीतून शिकायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. थँक्यू.